श्री स्वामी समर्थ सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामी चरणी प्रार्थना। देवाचे मार्गदर्शन अंधाऱ्या जंगलातील लहान दिव्यासारखे आहे, तो एकाच वेळी सर्व काही दाखवत नाही। स्वामी म्हणतात, मला ठाऊक आहे तू संघर्ष करून आता खूप थकलाय, पण आता काळजी करू नको, सर्व माझ्यावर सोडून दे, मी सर्व नीट करेन। जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं सोसून बघ, चिमुटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे डोंगर पचवून बघ, अपयश येत निरखून बघ, घरटं बांधणं सोपं असतं थोडं मेहनत करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं दोन्हीतल्या वेदना सोसून बघ, जीवन मरण एक कोडं असतं जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ। देव तुम्हाला दुःख आणि यातना का देतो? रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहीतच नसतं, त्याच्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनामुळे तो जीवाच्या आकांताने पळत सुटतो। जेवढ्या यातना जास्त तेवढा घोड्याचा वेग जास्त आणि विजय पक्का असतो। त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी यातना दुःख जास्त तेवढाच तुमचा विजय हा निश्चित असतो। आयुष्य 2 दिवसाचं आहे, एक दिवस तुमच्या बाजूने तर एक दिवस तुमच्या विरुद्ध। दिवस जेव्हा तुमच्या बाजूने असेल तेव्हा गर्व बाळगू नका आणि दिवस जेव्हा तुमच्या विरुद्ध असेल तेव्हा संयम ठेवा। या जगात काहीही कायमचं नाही, आज जरी निराशा आणि अपयश असेल तर उद्या प्रशंसा आणि यश मिळेल। आयुष्य सोपं आहे थोडं जगून तर बघ, सुखही मिळेल तुम्हाला स्वामींकडे मागून तर बघ। आपले दुःख किती कोणाला सांगावे यालाही मर्यादा ठेवावी, कारण हे कलियुग आहे, इथे लोकांची अडचण दुसऱ्यासाठी तमाशा बनते। देव इतका येडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सगळी दुःख दूर करेल। तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत। आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातला आहे। आयुष्यात जर सुखी राहायचं असेल तर स्वतःची दुःख लपवायला शिका, विचार कमी करा आणि निवांत राहा, जे होईल ते चांगलंच होईल। आयुष्यात कितीही संकट आली तरीही कमजोर होऊ नका, कारण सूर्याच्या उष्णतेने समुद्र कधी चाटत नसतो। संघर्षाचा काळ हा एकट्यानेच काढावा लागतो, बाकी चांगल्या काळात तर न ओळखणारी सुद्धा ओळख दाखवतात। श्रीमंतासबरोबर गरीबाचीही ओळख ठेवावी, कारण गरीब तिरडीला खांदा देतो व श्रीमंत डायरेक्ट स्मशानभूमीत येतो। नजर धनुष्यबाणावर नाही तर निशाण्यावर असली पाहिजे, तसंच आपलं लक्ष पण परिणामावर नाही तर आपल्या ध्येयावर असावं। एक दिवस असा उगवेल की तुम्हाला आयुष्यात जे काही करायचं होतं ते करण्यासाठी तुमच्याकडे वेळच उरणार नाही, म्हणून जे करायचं आहे ते आत्ताच करा। श्री स्वामी समर्थ सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामी चरणी प्रार्थना। जिथे स्वामी पाहिजे तिथे नेऊन काय स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हिमायत।